नवी मुंबई भाजपमध्ये अंतर्गत वाद उफाळून आलाय। एबी फॉर्मवर जिल्हाध्यक्षांची सहीच नाहीये आणि सहीशिवाय 13 उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलंय। मंदा म्हात्रे समर्थक उमेदवारांची फसवणूक झाल्याचं सुद्धा बोललं जातंय। सर्व 13 उमेदवार आमदार मंदा म्हात्रे यांच्या घरी दाखल झालेत। भाजप जिल्हाध्यक्ष नॉट रिचेबल आहेत आणि त्यामुळे उमेदवारांची मोठी अडचण झालेली आहे। आता अवघे साधारण 5.5 तासच शिल्लक आहेत एबी फॉर्म भरण्यासाठी आणि त्यामध्ये भाजपमधला अंतर्गत वाद समोर आलेला आहे। एबी फॉर्मवर जिल्हाध्यक्षांची सहीच नाहीये आणि त्यामुळे आता त्या उमेदवारांसमोर मोठा पेच निर्माण झालाय। सहीशिवाय 13 उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप झालेलं आहे। मंदा म्हात्रे समर्थक उमेदवारांची त्यामुळे फसवणूक झाल्याचं बोललं जातंय। सर्व 13 उमेदवार आमदार मंदा म्हात्रे यांच्या घरी दाखल झालेत आणि त्यामुळे आता भाजपचे जिल्हाध्यक्ष नॉट रिचेबल आहेत, त्यामुळे उमेदवारांची मोठी अडचण झालेली आहे।